सुरुवातीला एक मोठी बातमी, परभणीत नीटच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. नीट परीक्षेत सावळा गोंधळ झाल्याचा आरोप आहे. नीटची परीक्षा रद्द करून चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. नीट परीक्षेत सावळा गोंधळ झाल्याचा आरोप आहे. नीटची परीक्षा रद्द करून चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. मुलांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. जवळपास 30 लाख विद्यार्थी एक्झामला बसले आणि कधी असं घडलं नाही की कोणत्या एक्झामचे टॉपर तुम्ही जर पाहिला असेल तर 1-2 असतात, पण या एक्झामचे टॉपर जवळपास 67 मुलं हे टॉपर म्हणून घोषित केले. 720 पैकी 720 मार्क त्यांना कसे पडले आणि विशेष करून एका सेंटरवरचे 7 मुलं, मला वाटतं 720 मार्क आउट ऑफ आउट त्यांनी घेतले. आम्ही परभणीकर म्हणून आम्ही सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत, पण शासनाची जबाबदारी आहे की विद्यार्थ्यांच्या आयुष्याची हात जोडून आमची विनंती आहे की तुम्ही खेळू नका. आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार या देशात जर चालत असेल तर निव्वळ विश्वास आम्ही कोणावर ठेवायचे, म्हणून आपण शासन दरबारी अशी मागणी करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आमच्या भावना कळवलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये जर 8 दिवसामध्ये निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन सुद्धा छेडलं जाईल. आम्ही रस्त्यावरचं सुद्धा आंदोलन लढू, आम्ही कोर्टातलं आंदोलन लढू, आम्ही कोर्टात न्याय मागू, पण या विद्यार्थ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.